विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. शेवटी डे 1 शिफ्ट 1 चा अनालिसिस आपल्याला मिळालं आहे. ओके, थोड्याच वेळात दिनेश सरांच्या चॅनलवर मॅथ्सचं पण अनालिसिस आपल्याला मिळणार आहे आणि आरजी लेक्चर्सवरती फिजिक्सचं मिळालं. मग कसा पेपर होता मला सांगा. काही जण म्हणतील एकदम सोपा होता, बिलकुल टफ नव्हता. काही म्हणतील हा इझी होता. काही जण म्हणतील मॉडरेट होता, टफ होता, बेकार गेला पेपर. हो, सगळ्या प्रकारची मुलं असणार आहेत, लक्षात घ्या. पण मी तुम्हाला माझं अनालिसिस सांगतो. जशी मी रिक्वेस्ट केली होती मुलांना, डे 1 शिफ्ट 1 च्या मुलांना, की तुम्हाला जेवढे क्वेश्चन्स आठवतील तेवढे कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा. मला आभार मानायच्या भरपूर मुलांच्या लक्षात घ्या. त्यांनी म्हणजे थोडक्यात आता नाव घ्यायला नको, पण बरीचशी मुलं आहेत. एक कॉमेंट मला तर वाटत होतं की सगळेच कॉमेंट पिन करून ठेवावे, पण तसं करता येत नाही. एकच कॉमेंट पिन करता येतं, मी ते करून ठेवलंय. तुम्ही ते बघा. याच्या अगोदर जो मी व्हिडिओ अपलोड केला ना, त्याच्यावरती क्वेश्चन्स आहेत. क्लिअरली सांगू का, नीट 2021 या वर्षी त्यांनी एक क्वेश्चन असा विचारला होता. बेन्झीन रिंग होती, त्याची रिॲक्शन CO + HCl, खाली कॅटलिस्ट दिला होता आणि बेन्झेनॉल्डिहाइड तयार होतं. दिस रिॲक्शन इज नोन ॲज असं विचारलं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ही आहे गॅटरमन-कॉच फॉर्मायलेशन. नीट मध्ये असं विचारलं होतं. ओके, सीईटी पहिल्या शिफ्ट मध्ये विचारलं होतं. काय माहिती आहे का, की गॅटरमन-कॉच फॉर्म्युलेशन मध्ये रिएजंट कुठला कोण वापरतात. सो इझीने सांगा बघू. तर रिॲक्शनची भीती बाळगू नका. आज संध्याकाळी दिनेश सरांचं लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला मी म्हणजे दिनेश सर मॅथ्सचं अनालिसिस दिलं ते सगळ्यांनी बघितलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला मी रिॲक्शन आज प्रोव्हाइड करणार आहे. आज सकाळी मी न्यूमेरिकल्स, मी चुकून व्हिडिओमध्ये 50 बोललो, पण 100 न्यूमेरिकल्स विथ सोल्युशन तुम्हाला प्रोव्हाइड केलेत. जो तो व्हिडिओ बघितला नसेल त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो बघा. संध्याकाळी रिॲक्शन्स देतोय मी, ते पण तुम्ही क्लिअर एकदा करा. तुमचे तिथं पण 10-15 मार्क क्लिअर होऊन जातील. ओके, आता मेन पॉइंट काय बघा. कालच दिनेश सरांनी त्यांच्या लाईव्ह लेक्चरमध्ये 11 स्टँडर्डच्या काही न्यूमेरिकल्स घेतले होते. ती परीक्षेत जशीच्या तसे आले होते. ओके, मी एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बघितलं, मुलांनी फोटो शेअर केले होते की हा प्रश्न आहे तसा आला होता. म्हणून आम्ही तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगत आलोय काय, की स्कोअर बूस्टर याच्या बाहेरचं काय येणारच नाहीये. याच्या बाहेरचे प्रश्न येणारच नाहीये. त्यातले प्रश्न जसेच्या तसे तुम्हाला बघायला मिळतात. ओके, पण टाइम मॅनेजमेंट जमलं पाहिजे. मग त्याच्यासाठी ऑलरेडी एक व्हिडिओ तयार केलाय मी, तो पण तुम्ही बघितलेला असेलच नक्कीच. ओके, फक्त टाइम मॅनेजमेंट प्रॉपर करा बाळांनो. माझ्या मते पेपर असेच असणार आहेत, एक तर इझी नाहीतर व्हेरी इझी. ओके, खाली मी बघणारच नाही आहे काय लिहिलंय मी, ते मला ते बघायचंच नाही, तिकडे जायचंच नाही आहे. पेपर सोपाच असणार आहे. आलं का ध्यानात तुमच्या? मग काय सांगायचं आहे मला ते. बरं, आता हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत सेकंड बॅचची पण मुलं आले असणार आहेत. त्यांना पण मी रिक्वेस्ट काय करतोय की तुम्ही सुद्धा सेकंड बॅचमध्ये काय क्वेश्चन्स आले होते ते पण अपलोड करा. ओके, ते पण मुलांना कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. आता तुम्ही एक ऑब्झर्व केलं का, मुलं सुद्धा इतरांना हेल्प करतायत. ओके, आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि काय झालंय माहिती आहे का, आजच्या डे 1 शिफ्टमुळं सगळ्यांचा कॉन्फिडन्स वाढलाय, की कळालंय आपल्याला की PYQs येत आहेत, इझी क्वेश्चन्स येत आहेत, काही अवघड असं येत नाहीये. मुलांमास वगैरे सिंपल न्यूमेरिकल्स आले होते, लक्षात घ्या. ओके, मग ह्या व्हिडिओचा माझा हेतू काय होता, की तुम्हाला सांगायचं आहे मला की अवघड असं काही येत नाहीये. पेपर हे इझीच आहेत, फक्त व्यवस्थित कॉन्फिडेंटली पेपरला सामोरे जावा. आणि मी आणखीन काय सांगितलं तुम्हाला, की आज संध्याकाळी रिॲक्शन्स, ओके, डाऊट सॉल्विंग सेशन पण ठेवणार आहे. मी एक फोन नंबर पण इथं देईन तुम्हाला वेगळा, ज्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर मला डाऊट विचारू शकता. रिॲक्शनचे सोल्युशन पण मी सगळे ते देणार आहे, लक्षात घ्या. तरीही समजलं नाही तर डाऊट विचारू शकताय. ओके, मग चला करा चांगली तयारी. ऑल द बेस्ट.